हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा उपक्रम आहे, जिथे आपण अध्याय 8वा अक्षर ब्रह्म योगचे अध्ययन करणार आहोत. आणि प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली. त्यांनी लिहिलेल्या या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभुजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या हे अध्ययन आपण करू शकत आहोत भगवद्गीतेचं. तसंच अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. इस्कॉनच्या पूर्ण मराठी टीमना धन्यवाद देते. त्यांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य असतं. उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय 8वा अक्षर ब्रह्म योगचं अध्ययन करत आहोत आणि या अध्याय 8व्याची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नांनी होते. अर्जुनाचे 8 प्रश्न असतात आणि त्याला अनुसरून कृष्ण उत्तर देत आहेत आता या 8व्या अध्यायामध्ये. त्याचा एक प्रश्न होता, जो 8वा प्रश्न होता सगळ्यात शेवटचा, की प्रयाण काले च कथम ज्ञेयोसी नियतात्मभिः. म्हणजे काय अर्जुन विचारतो, की भक्तिमय सेवेमध्ये युक्त असलेला अंतसमयी तुम्हाला कृष्ण कसा जाणू शकतो. त्याचं उत्तर कृष्णांनी दिलंय, स्मरणाने मला जाणू शकतो. 5वा श्लोक आपण बघितला, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. आता उत्तर कृष्णांनी तर 5व्या श्लोकामध्ये दिलं, की स्मरणाने मला जाणू शकतो. आणि त्या पुढचे सगळे श्लोक आता यावरच आधारित आहेत. स्मरणाने कसं जाणू शकतो, कृष्णांचं स्मरण आपण कसं करू शकतो, यावर आधारित आता इतर हे श्लोक आहेत. 12 श्लोक आपण पूर्ण केलेले आहेत आणि आता 13व्या श्लोकापासून आज आपण सुरुवात करतोय. तर 12व्या श्लोकाच्या आधीही आपण बघितलं, इथे कृष्ण षटचक्र योगाचा उल्लेख करतायत. अर्जुनाला षटचक्र योग समजून इथे सविस्तरपणे समजून देत आहेत कृष्ण. 6व्या अध्यायामध्येही ह्याचा उल्लेख झालेला होता. या 11व्या श्लोकामध्ये कृष्ण मिश्र भक्तीबद्दल सांगतात. म्हणजे जे शुद्ध भक्त नाही आहेत, त्यांची थोड्या काही इच्छा आहेत, मग कर्म मिश्र भक्ती जे करतात किंवा ज्ञान मिश्र भक्ती करतात, योग मिश्र भक्ती करतात, असे जे भक्त आहेत हे शुद्ध भक्त नाही आहेत. तर त्यामुळे त्यांना मुक्ती जरी मिळाली तरी शुद्ध भक्ताला मुक्ती नको असते, असं कृष्ण म्हणतात. शुद्ध भक्त कसा असतो, त्याला कृष्णांची सेवा करण्यामध्येच जास्त रस असतो. मी कृष्णांचा शाश्वत सेवक आहे, कृष्ण माझे स्वामी आहेत हे जाणून मला केवळ कृष्णांची सेवा करत राहायला मिळावी अशी त्याची इच्छा असते. पण जे कर्म मिश्र भक्ती करतायत, योग मिश्र भक्ती करतायत किंवा ज्ञान मिश्र भक्ती करत आहेत, त्यांच्या मनात मात्र इच्छा असतात.
आता षटचक्र योगाचा अभ्यास हा जी चक्र असतात त्यांच्यावरती ध्यान केंद्रित करून होत असतो. पण जो शुद्ध भक्त असतो तो अशा प्रकारे अभ्यास करत नाही. तो कसा आहे, कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो आणि कृष्णांच्या कृपेने त्याला अंतकाळी भगवंतांचं स्मरण येतं. हे आपल्याला इथपर्यंत आता आपण समजून घेतलंय. आता 12व्या श्लोकापासून आपण सुरुवात करायची. हरे कृष्ण. वाचताय तुम्ही? वर्धा माताजी वाचाल श्लोक? हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. श्लोक वाचाल माताजी? सर्वद्वाराणि संयम्य मनोर्याति निरुध्य च मूर्ध्यायात्मनः प्राणावास्थितो योगधारणम्. हरे कृष्ण. हा, साडी हो माताजी. हो हो. एक सेकंद. हरे कृष्ण. सर्व इंद्रियांना क्रियांपासून निवृत्त होणे म्हणजे योगावस्था किंवा योग धारणा होय. इंद्रियांची सर्व द्वारे संयमित करून मनाला हृदयामध्ये आणि मस्तकामध्ये प्राणवायूला स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे षटचक्र योगाचा हा भाग आहे जो अष्टांग योगाच्या संबंधित आहे. तर षटचक्र योगाच्या अभ्यासामध्ये मनुष्याला इथे म्हटलेलं आहे 2 भुवयांच्या मध्ये प्राणवायू स्थिर करावा लागतो. आणि हा योगाभ्यास करण्याकरिता इंद्रिय भोगापासून इंद्रियांना परावृत्त करावं लागतं, ज्याला प्रत्याहार म्हटलं जातं. प्रत्याहार म्हणजे काय? प्रति आहार असं शब्दाची फोड आहे. प्रति म्हणजे मागे घेणे आणि आहार म्हणजे इंद्रियांनी जे आता करतो, जसं आता कानाने ऐकतो, डोळ्याने बघतो किंवा जिभेने स्वाद घेतो, यापासून इंद्रियांना परावृत्त करायचं म्हणजे प्रत्याहार करायचा. तर सर्व ज्ञानेंद्रिय म्हणजे नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा ही पूर्ण प्रकारे अशा पद्धतीने संयमित करावी लागतात. तेव्हाच आता हा जो षटचक्र योगाचा अभ्यास आहे तो केला जाऊ शकतो. आणि ज्या वेळेला इंद्रियांना पूर्ण संयमित केलं जातं तर त्यावेळेला इंद्रिय उपभोगाची सर्व द्वार बंद केल्यानंतर मग अंतर्यामी परमात्म्यावरती लक्ष केंद्रित होऊ शकतं. आणि त्यानंतर मग मस्तकापर्यंत प्राणवायूचे ऊर्ध्वारोहण होऊ शकतं असं कृष्ण म्हणालेले आहेत. तर या अष्टांग योग पद्धती बद्दल आपण आधी 6व्या अध्यायामध्ये जाणून घेतलंय आणि हेही समजून घेतलेलं आहे की कलियुगासाठी ही पद्धत व्यवहार्य नाहीये. अर्जुनालाच हा योग करणं कठीण वाटत होतं, तर आपल्या क्षमता तर अजूनच कमी आहेत. तर कलियुगामध्ये सर्वांना आचरण्यासाठी सहज आणि सुलभ पद्धत म्हणजे आपल्याला सांगितली आहे कृष्ण भावना. म्हणजे मनुष्याने सतत कृष्णांचं स्मरण केलं पाहिजे. भक्तीद्वारे कृष्णांवरती मन एकाग्र करण्याचा प्रयत्न केला आणि तो क्रमशः प्रगत झाला व्यक्ती, तर तोही समाधी अवस्था गाठू शकतो. समाधी अवस्था काय आहे? एकाग्र चित्ताने कृष्णांच्या वरती सतत त्याचं लक्ष म्हणजे असायला हवं. इतर कुठल्याही गोष्टीचा मनामध्ये विचारही यायला नको. पूर्ण चित्त त्याचं कृष्णांवरती असायला हवं. ही समाधी अवस्था आहे. तो जो कृष्ण भावनेमध्ये जोडून घेतो स्वतःला, तोही क्रमशः कृष्णांचं सतत स्मरण येणं केन प्रकारेण करत राहिला तर तोही ही प्रगत अवस्था गाठू शकतो. म्हणजे जे अंतिम ध्येय भक्तियोगी कृष्णांची भक्तिमय सेवा करून गाठू शकतो हे आपण इथे समजून घेतो. षटचक्र योगाचा किंवा अष्टांग योगाचा हा जो अभ्यास आहे हाही क्रमाक्रमानेच केला जातो, पण तो अत्यंत क्लेशदायक आहे आणि करायला कठीण आहे. आणि भक्तियोग आपण सुलभ का म्हटलेला आहे की कृष्णांचं स्मरणच करायचंय, अंतिम ध्येय आपल्याला तेच गाठायचंय, पण आपली करण्याची पद्धत ही आपल्याला वेगळी सांगितलेली आहे. आता आपण 13वा श्लोक बघू. एक मिनिट, हा हे काहीतरी आहे. हा हा हा, वाचा माताजी. क्लिअर ओम नाहीये. शेषाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर कोणी भगवंताचे स्मरण केले आणि आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 7व्या अध्यायामध्ये कृष्ण म्हणाले प्रणवः सर्व वेदेषु, म्हणजे मंत्रामधील ओंकार मी आहे. आणि या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की ओम, ब्रह्म आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. पण हे जे निर्विशेषवादी असतात
ते कृष्णांचं सगुण रूप मानत नाहीत, साकार रूप मानत नाहीत. ते ओंकारावरती ध्यान लावतात. पण इथे श्रीला प्रभुपाद या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये आपल्याला सांगतात की आपण हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन आपल्याला या कलियुगासाठी महत्वाचं सांगितलं गेलंय. हरे कृष्ण महामंत्राच्या हरे कृष्ण महामंत्रात पण ओंकाराचा समावेश आहे, कारण आपण हरे कृष्ण असं म्हणतो. आणि आधी कृष्ण म्हणालेत ना, ओंकार ब्रह्म आणि भगवान श्रीकृष्ण याच्यामध्ये काहीही फरक नाही. तर इथे या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात ओम इत्येकाक्षरम ब्रह्म व्यावहरन माम अनुस्मरण. म्हणजे काय? ओम म्हणजे श्रीकृष्ण, म्हणजे सर्वश्रेष्ठ आहेत ते. तर त्यासाठी मंत्राची सुरुवात ही ओमने होते. हरे कृष्ण महामंत्राचं स्मरण करत जेव्हा कोणी देहत्याग करतो तेव्हा त्याला आध्यात्मिक ग्रह लोकाची प्राप्ती होते. गोलोक धाम आहे, वैकुंठ धाम आहे, इथे प्रवेश मिळू शकतो. म्हणजे स याती परमाम गतीम असे जे शब्द आहेत त्याचा अर्थ की गोलोकामध्ये भगवत धामामध्ये प्रवेश मिळू शकतो, परमगती प्राप्त होऊ शकते. पण निर्विशेषवादी जे असतात ते ब्रह्मज्योतीपर्यंतच प्रगती करू शकतात. आता 14वा श्लोक बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण अनन्यचेताः सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भक्तांसाठी कृष्णांचं स्मरण करण्याची योग्य पद्धत कोणती? तर कृष्ण म्हणतात अनन्य भक्ती करणाऱ्यांना माझी प्राप्ती होते. अनन्य हा शब्द जो आहे म्हणजे इतर कोणाची नाही, केवळ माझी. त्यांना माझी प्राप्ती होते असं कृष्ण म्हणाले. अनन्य चेता हा सततम, सतत माझे स्मरण करत एकाग्रतेने अनन्य भक्ती करणारा शुद्ध भक्तच करू शकतो बघा ही गोष्ट. कारण भगवंतांना संतुष्ट करणे याशिवाय त्याची काहीच इच्छा अशी नसते. म्हणूनच त्याला शुद्ध भक्त असं म्हटलं गेलं आहे. कृष्ण म्हणतात की अशी अनन्य भक्ती करणाऱ्याला माझी प्राप्ती होते. शुद्ध भक्त कृष्णांच्या अनेक रूपांपैकी कुठल्याही एका रूपावरती सतत भक्ती करायला युक्त असतो. म्हणजे कृष्णांची राम आहे, नरसिंह आहे, कृष्ण आहे, तशी जी विविध रूप आहेत त्यांच्यापैकी भक्त कुठल्याही एका दिव्य रूपावरती स्वतःला भक्तिभावाने एकाग्र करून घेतो आणि त्या रूपाची भक्ती करतो. अष्टांग योगाचा जो आचरण विधी आहे तो आपण समजून घेतलाय. आणि अर्जुनालाही आपण म्हटलं तो जमण्यासारखा नव्हता. 6व्या अध्यायामध्ये अर्जुनाने हे स्पष्ट केलं. पण भक्तियोग हा कसा आहे, आचरण करायला सुलभ आहे. आणि श्रीला प्रभुपाद सांगतात की भक्तियोगाचा जो प्रारंभ आहे ना तो हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने होतो. भगवंत तर सर्वांवर कृपा करतात, परंतु जो भक्तिपूर्वक सेवा त्यांची करतो त्याच्यावर भगवंत विशेष कृपा करतात. अशा भक्ताला भगवंत विविध प्रकारे सहाय्य करतात. पुढे आता 10व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण चतुर्श्लोकी गीता ते 4 श्लोक बघू त्याच्यामध्ये कृष्ण म्हणालेले आहेत की ददामी बुद्धी योगम तम, म्हणजे कृष्ण भक्तांवर कृपा करून स्वतः त्याला बुद्धी प्रदान करतात, ज्याद्वारे त्याला भगवत धामामध्ये येण्याचा मार्ग कळतो. तर शुद्ध भक्ताचा हा जो गुण आहे की परिस्थितीने विचलित न होता सदैव कृष्णांचं तो स्मरण करू शकतो. तर यामध्ये कोणतीही बाधा तो येऊ देत नाही. तो जिथे असेल तिथे राहूनच हे कार्य तो करीत असतो. भगवंतांचं स्मरण तो करू शकतो. म्हणजे भक्ताला कुठे तीर्थस्थळामध्ये वृंदावन आहे, मथुरा आहे किंवा कृष्णांची जी इतर लीला स्थळं आहेत तिथे जाऊन राहून भक्ती करण्याची गरज भासत नाही. तर तो जिथे आहे तिथूनच भक्ती करू शकतो आणि तिथेच शुद्ध वातावरण, भक्तिमय वातावरण निर्माण करत असतो. श्लोकामध्ये सततम आणि नित्यशः असे जे शब्द ना खूप महत्वाचे आहेत. सततम म्हणजे सतत किंवा सदैव, आणि नित्यशः म्हणजे नियमितपणे. हे दोन्ही शुद्ध भक्ताचे गुण सांगितलेले आहेत तिथे. तर भक्त कसा आहे, कुठल्या तरी एका रसाने तो जोडलेला असतो. एकच मिनिट मला जरा द्या. हा, हरे कृष्ण, क्षमस्व. तर या श्लोकामध्ये आपण म्हटलं 2 शब्द हे गुण सांगितलेले आहे शुद्ध भक्ताचे, सततम आणि नित्यशः.
आता भक्त भगवंतांच्या बरोबर कुठल्या तरी एका रसाने जोडलेला असतो. पाच रस जे प्रमुख म्हटले जातात, जसं शांत रस आहे, दास्य रस आहे, साख्य रस आहे, वात्सल्य रस आहे आणि माधुर्य रस आहे. तर अशा प्रकारे भक्तीमध्ये युक्त हा जो भक्त आहे, हे भगवंतांची प्रेममय सेवा करीत असतो या रसामध्ये जोडून, आणि एका क्षणासाठी पण तो भगवंतांना विसरत नाही. अशा भक्ताला सहजपणे भगवंतांची प्राप्ती होते. जसं भक्त क्षणासाठीही भगवंतांना विसरू शकत नाही, तसंच भगवंतही आपल्या विशुद्ध भक्ताला क्षणभरासाठी विसरू शकत नाहीत. हे भक्त आणि भगवंत यांचं हे असं एक सुंदर नातं आहे. म्हणजे कृष्ण भावना आहे त्यासाठी वरदान म्हटलं जातं, की ज्याद्वारे भक्ताला जो विसर पडलाय त्याच्या आणि भगवंतांच्या नात्याचा, त्याची पुनर्जागृती करण्याचा मार्ग मिळतो कृष्ण भावनेद्वारे. आणि त्यासाठी श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात बघा, वारंवार इथे सांगितलेलं आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप हा या मार्गावरचा प्रारंभ आहे. त्यासाठी इथे जप करण्यावरती श्रीला प्रभुपाद आपल्याला भर देतात. आणि सगळ्यात महत्वाची ही पायरी सांगितलेली आहे आपल्याला, जप करणं म्हणजे कृष्णांना शरण जाण्याचा तो मार्ग आहे. आणि जो कृष्णांना शरण येतो त्याचं क्षेमाची काळजी कृष्ण घेतात. तर त्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे, जसं म्हणतात ना की गळ्यामध्ये हार घातला तर आपला गळा कसा सुंदर दिसतो, अलंकार मानला जातो. तसंच भगवंतांचं नाम हे जिभेसाठी अलंकार आहे. आता 15वा श्लोक बघूया आपण. हा, हरे कृष्ण. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयं शाश्वतं नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता इथे कृष्ण म्हणतायत भौतिक जगाचं वर्णन आहे, दुःखालयम अशाश्वतम. हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक दुःखांचा सामना आपल्याला करावा लागतो. म्हणजे जन्म कसा दुःखदायी आहे, मृत्यू तर किती कष्टदायी आहे हे तर आपण जाणतोच. त्याशिवाय व्याधी येतात, वृद्धत्व येतं, हे पण त्रास आहेत. तर आता कोणी म्हणेल की भौतिक जगाचं ज्याला अत्याधिक आकर्षण आहे तो व्यक्ती म्हणू शकतो की मी हे सगळं सहन करेन आणि त्यानंतर जगेन मी इथे. पण त्यावरती कृष्णांनी सांगितलंय हे अशाश्वतम पण आहे. अशाश्वतम म्हणजे काय, हे सोडावंच लागेल, हे असंच राहू शकणार नाही. जसं आता ऑफिसमध्ये कोणी काम करतो, त्याने ठरवलं की मी 75 वर्षाचा झालो तरी काम करत राहीन, तर असं नाहीये. नियमाप्रमाणे त्याला रिटायरमेंटचं वय असतं, त्याप्रमाणे त्याला निवृत्ती घ्यावीच लागते. मग ते 58 वर्ष असेल, 60 वर्ष असेल. तसंच इथे भौतिक जगामध्ये आपण कायमच राहू शकत नाही. आणि हे भौतिक जग जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखांनी परिपूर्ण असं आहे. पण जो भक्तिमय सेवेनं युक्त होतो, परमसिद्धीसाठी प्रयत्न करतो, तो भगवंतांच्या परमधामामध्ये भगवतधामामध्ये जाऊ शकतो. आणि परत या भौतिक जगामध्ये परतून मग तो येत नाही. आता हे जे आध्यात्मिक जग आहे हे भौतिक जगाच्या विरुद्ध आहे अगदी. आध्यात्मिक जग म्हणजे गोलोकधाम, वैकुंठधाम, याचं वर्णन करत असताना ते अव्यक्त म्हटलं जातं, म्हणजे ज्याच्याबद्दल फार काही माहिती नाहीये. अक्षर आहे, अक्षर म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही. आणि भक्तांच्यासाठी हे परम लक्ष्य आहे, म्हणजे अंतिम ध्येय ज्याला म्हणतात ते, म्हणून परम लक्ष्य म्हटलेलं आहे. तर कृष्ण भावनेमध्ये जोडून घेतलेल्या व्यक्तीचा जसा जसा क्रमशः विकास होतो, तसा कृष्णांच्या व्यतिरिक्त इतर कोणाचंही त्याला स्मरण नसतं, किंवा कृष्णांच्या शिवाय इतर कोणाच्या सान्निध्याची त्याची इच्छा नसते. याला भक्ताची पूर्णावस्था म्हटलेली आहे. आणि असे जे भक्त असतात या स्तरापर्यंत पोचलेले असतात त्यांना महात्मा म्हटलं जातं. सतत ते युक्त असतात, सततम कीर्तयंतो माम असे असतात ते. आणि भक्त भौतिकात जरी असे असले तरी ते निर्लिप्त असतात भौतिकापासून. जसं आपण कमळाच्या पानाची ही उपमा बघितली होती बघा, की ते पाण्यामध्ये जरी असलं तरी त्या पाण्याचा प्रभाव त्याच्यावरती होत नाही. अशा प्रकारे हे भक्त भौतिकामध्ये राहू शकतात आणि मृत्यूच्या नंतर भगवत धामाची प्राप्ती निश्चितपणे करून घेऊ शकतात. आता 16वा बघूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अब्रह्मा भुवनालोकाः पुनरावर्तिनोऽर्जुन मामपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राकृत जगतातल्या
अत्युच्च ब्रह्मलोकापासून ते सर्व खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. या लोकात वारंवार जन्म मृत्यू होतात. परंतु हे कौंतेया, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे अर्जुन म्हणतो की भौतिक जग तर जन्म मृत्यू जरा व्याधी अशा दुःखांनी परिपूर्ण आहे. मग कोणी जर स्वर्गलोक किंवा इतर उच्च लोकांची प्राप्ती केली तर काय? तर ह्याच्यावरही कृष्ण सांगतात की ब्रह्मलोकापासून सर्वात खालच्या लोकांपर्यंत सर्व प्राकृतिक जगातच आहेत. म्हणजे हे भौतिक जगच आहे. भौतिक जगामध्ये जन्म आणि मृत्यू हा आहेच. म्हणजे ब्रह्मलोक असेल किंवा अधोलोकामधला कुठला लोक असेल, वारंवार इथे जन्म मृत्यू हा होणारच आहे. तर केवळ भगवंतांचं परमधाम जो प्राप्त करेल तो जन्म मृत्यूपासून कायमचा मुक्त होईल. प्रत्येकाचा पुनर्जन्म हा त्याच्या म्हणजे कर्माची क्रिया प्रतिक्रिया यानुसार तो नियंत्रित होतो. म्हणून आ ब्रह्म भुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुना असं म्हटलेलं आहे. म्हणजे इथे या भौतिक जगामध्ये पुनर्जन्म हा निश्चित आहे. 17वा बघूया. हरे कृष्ण. सहस्रयुगपर्यन्त अहर्यद्ब्रह्मणो विदुः रात्रिं युगसहस्रान्ता देहो रात्रविदो जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मानवीय गणनेनुसार एक सहस्त्र चतुर्युग म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि अशाच 1000 चतुर्युगाची ब्रह्मदेवाची एक रात्र असते. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. इथे ब्रह्मदेवाच्या आयुबद्दल सांगितलंय. सहस्त्रयुग पर्यंतम. तर हा ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग या 4 युगांना मिळून एक चतुर्युग म्हटलं जातं. आणि अशा 4 चतुर्युगांचे 100 फेरे झाले की ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि तितक्याच फेऱ्यांचा एक त्याची रात्र. तर अशी 100 वर्ष हे ब्रह्मदेवाचं आयुष्य सांगितलं गेलंय आणि त्यानंतर त्याचा मृत्यू होतो. तर माणसाच्या तुलनेमध्ये ब्रह्मदेवाचं आयुष्य हे आपल्याला अनंत वाटतं. हम्म. पण इथे कृष्ण सांगतात की ब्रह्मदेव हे पण अमर नाहीयेत. ब्रह्मदेवालाही हे सर्व सोडून भगवत धामात जावं लागणार त्यांची आयु संपल्यानंतर. पण ब्रह्मदेव हे भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये संलग्न आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार या ब्रह्मांडाचं व्यवस्थापनाचं कार्य ते करतात. त्यामुळे त्यांना तत्काळ मोक्ष प्राप्ती होते. आता इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये या श्लोकाच्या सांगतात की माणसाच्या तुलनेमध्ये ब्रह्मदेवाचं आयुष्य जरी अनंत असलं तरी शाश्वत काळाच्या दृष्टीने मात्र वीज चमकावी क्षणभरासाठी तेवढंच ते क्षणभंगूर आहे. तसंच ब्रह्मदेवाने तयार केलेली ही सृष्टी जी असते ती सतत बदलत असते. एके ठिकाणी विनाश आणि दुसरी ठिकाणी निर्मिती हे सतत सुरू असते. जसं पान गळून पडतात, नवीन पानं येत राहतात झाडावरती, तसंच हे सतत सुरू असतं. म्हणजे सृजन आणि विनाश हे भौतिक प्रकृतीचा हा नियम आहे. म्हणून आधिभूत ही परिवर्तनशील म्हटली जाते. सतत बदलते प्रकृती. आता पुढचं बघू आपण. आता 18वा. हरे माताजी, कृष्ण. एक परत सांगता का? तुम्ही आता मला सांगत होतात की हा चतुर्युगात 100 फेरे काय आहे? हा चतुर्युगाचे 100 फेरे म्हणजे एक चतुर्युग संपलं हा. असे 4 चतुर्युगांचे 100 फेरे झाले की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो अच्छा. आणि तितक्याच फेऱ्यांची त्याची रात्र असते. हा. हम्म? ओके. म्हणजे आपल्या मनुष्याच्या तुलनेने हे हो. खूपच जास्त वाटतं हो. आपल्याला ना. हो. म्हणून हो. आपण म्हणतो की देव अमर आहेत. हो. पण असं नाहीये. तेही मृत्यू हो. ते त्यांनाही बदलतात. जेवढ्या उच्च लोकात जावं तेवढं आयुर्मान वाढतो. हो. बरोबर. मग त्याच्यावरनं मध्ये एक मला अशी शंका आली होती की आपण हा रामायण महाभारत जे म्हणतो ते मग नेमकं कुठल्या युगात झालं? म्हणजे कोणत्या? आता हे चतुर्युग दरवेळेला रिपीट होतात ना. हो हो, ही मग युगात नेमकं हे आणि ही किती सतत सुरू असतात. वर्षापूर्वी झालं हे अनुमान काढणं पण अवघड आहे ना, असं मला आणि वाटतं. हे सतत सतत सुरू असतात ही. हो. हो. हम्म. हो. हो. म्हणजे ह्याच्यानंतर जे परत आता युग येईल तेव्हाही परत हे चक्र सुरूच होणार आणि त्याही वेळेला कृष्णांच्या लीला या अशाच प्रकारे होत राहणार. अच्छा. हा म्हणजे हे सायकलिकल हो, आहे असं सायकल समजायचं सायकल आपण. हा चालूच राहणार. सायकल चालू हा राहणार म्हणजे ही. सारखं चालू राहणार आणि कुठल्या ना कुठल्या तरी ब्रह्मांडामध्ये या लीला आत्ताही होतातच आहेत. अच्छा. हेही तेवढंच सत्य आहे. हे आपण आपल्या ब्रह्मांडाशी रिलेटेड बघतोय ना.
हो पण हो इतरही अनेक अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, तिथेही या लीला सतत सुरूच असतात. बर बर. हा, म्हणून ते शाश्वत काळाचं जर का बघितलं ना, आता इथे श्रीला प्रभुपाद जे म्हणतात की नाही, की शाश्वत काळाच्या दृष्टीने बघितलं तर ब्रह्मदेवाचं आयुष्य वीज चमकावी एवढं क्षणभरासाठी आहे ते. हम्म हम्म. हम्म पण हम्म आपण आपल्या हम्म. दृष्टीने कल्पना केली तर आपल्याला अनंत वाटतं, हो पण जो हो हो पूर्ण लार्जर पिक्चर आपण हो कल्पना हो करण्याचा हो प्रयत्न केला तर ते हो तसंच आहे. हो म्हणजे हो कुठे एवढी ब्रह्मांड, त्याच्यामध्ये चालणाऱ्या सारख्या लीला, अनेक असे हो ब्रह्मदेव. हा, हो म्हणजे आपल्या हो ब्रह्मांडाशी रिलेटेड हा ब्रह्मदेव आहे, पण हो, असे अनेक बरोबर आहे. ब्रह्मदेव आहेत. हो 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 हे सगळंच पिक्चर हे कसं आहे, खूपच हो. छोट आहे ते त्याचं हे. कुठल्या तरी एका स्टोरीमध्ये ते कृष्ण विचारतात ना, कोणते ब्रह्म आलेत मला भेटायला, असं काहीतरी हो आहे. हो हो हो, बरोबर. म्हणजे अनेक ब्रह्म पण अनेक आहेत असं. हो हो, ब्रह्मदेव अगदी. अनेक ब्रह्मदेव आहेत. हं. आणि प्रत्येक ब्रह्मांडाची रचना अशा प्रकारे झालेली आहे कृष्णांच्या, म्हणजे कृष्णांच्या विस्तारित रूपांनी ती केलेली आहे. हम्म नियोजन सर्व कृष्णच करतायत. ओके. हा. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 18वा बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण। अव्यक्ताद्यक्तयः सर्वा प्रभवन्त्य रागमे रात्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्तसंज्ञके। हरे कृष्ण। हरे कृष्ण. देवाच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर सर्व जीव अव्यक्तातून व्यक्त होतात आणि त्यानंतर जेव्हा रात्र प्रारंभ होते तेव्हा ते पुन्हा अव्यक्तात लय पावतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे ब्रह्मदेव सुद्धा आपण समजून घेतलं की जन्म आणि मृत्यू यातून मुक्त नाही आहेत. आता जे उन्नत हं, प्रगत संन्यासी असतात त्यांना ब्रह्मलोकाची प्राप्ती होते असं म्हटलं. सगळ्यात उच्च लोक आहे हा ब्रह्मलोक. तर हं, ब्रह्मलोक हा ब्रह्मांडातील सर्वोच्च लोक मानला जातो. पृथ्वीच्या वरती जेवढे हे लोक आहेत त्यांना उच्च हं, लोक म्हणतात, जसं हं. जनलोक, तपलोक, महरलोक, स्वर्गलोक वगैरे आपण म्हणतो. या इतर सर्वांचा जरी लय झाला ना तरी ब्रह्मलोक अस्तित्वात राहतो, पण कालांतराने ब्रह्मलोक आणि ब्रह्मलोकातील सर्व गोष्टींचा विनाश होतो. एकदा प्रकृतीचा नियम माताजींचा तिथे. फोटो पाठवाल का, असेल तर फोटो हो, तो गोलोक अंदाज चार्टचा येईल मी याचा. फोटो पाठवते. हा हा, चालेल. म्हणजे कुठला लोक कुठे आहे हे हा आपल्याला तसा समजू शकेल. अंदाज हा. येईल. हा. तर हे जे सगळ्यात शेवटी हा ब्रह्मलोकाचा विनाश होतो, त्यामुळे ब्रह्मदेव आणि त्याची सृष्टी हा हं. सर्व प्रकृतीचा जरी भाग असला तरी प्रकृती सतत परिवर्तनशील असते. तर त्यामुळे तोही विनाश त्याचा होतो. तर जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र होते तेव्हा आपल्याला इथे सांगितले सर्व जीव प्रकृतीमध्ये लीन होतात आणि ब्रह्मदेवाच्या दिवसाचा प्रारंभ झाला की सर्व जीव प्रकृतीमधून परत व्यक्त होतात, म्हणजे अव्यक्त रूपामध्ये जातात जेव्हा रात्र होते आणि परत व्यक्त होतात ज्या वेळेला ब्रह्मदेवाचा दिवस सुरू होतो. पण अव्यक्त म्हणजे काय, मला कळलंच नाही हे. म्हणजे आता डॉर्मंट अवस्थेमध्ये आपण कसं ओके म्हणू. ओके हा. ओके ओके. हा, म्हणजे ज्या वेळेला लय होतो त्यावेळेला त्याची जी परिस्थिती असेल, जे हा त्याच्या हा. इच्छा असतील त्या हम्म. अवस्थेमध्ये ते विष्णूच्या शरीरामध्ये सामावले जातात सर्व. आणि त्यानंतर जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस होतो त्यावेळेला ते परत त्या इथूनच ती परत सायकल सुरू होते. म्हणजे असं तर मिटलं काही जन्म जात नाही. मृत्यूच म्हणायचंय का? हा, जन्म मृत्यू पण अव्यक्त रूपामध्ये. हा, म्हणजे कसं आता एखादं बघा, म्हणजे कसं सांगू तुम्हाला, काही जीवाणू किटाणू असतात हा बघा, जे हा स्पोर्स बनतात हा. त्यांचे. हो हा, ते हो हो जमिनीमध्ये अनेक वर्ष हो राहू हो शकतात. हो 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 कुठून त्याच्यातून झाडही येत नाहीत किंवा हो ते हो जर्मिनेट पण होत नाहीत, हो पण ते हो आहेत. त्यांना हो. मृत म्हणता येत नाही. नाही. हा. हा हा हा. हा, ती अव्यक्त अवस्था झाली. अच्छा. हा हा हा. आणि ज्या वेळेला आता फेवरेबल कंडिशन आली हो त्यांना हो रुजण्याची त्यावेळेला हो ते परत मग जर्मिनेट हो होतात. अशी अवस्था आहे, हे आपण कल्पना करूया. हो हो चालेल. हा, असं. छान छान. हा. हम्म. आता 19वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण। भूतग्रामः स एवायं भूत्वा भूत्वा प्रलीयते रात्र्यागमे वशः पार्था प्रभवत्य हरागमे। हरे कृष्ण। हा, हरे कृष्ण सायली माताजी. बरं, पुन्हा पुन्हा जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस होतो तेव्हा सर्व जीव अस्तित्वात येतात आणि ब्रह्मदेवाची जेव्हा रात्र होते तेव्हा आपोआपच त्यांचा लय होतो. तर आता इथे आपल्याला हे श्रीला प्रभुपाद यांनी सांगितलेलं आहे
की म्हणजे कशा प्रकारे या सृष्टीची विनाश आणि सृष्टीचं सृजन हे सतत सुरू असतं. म्हणूनच परिवर्तनशील असं या प्रकृतीला म्हटलं जातं. ब्रह्मदेव सृष्टी जेव्हा तयार करतात, जेव्हा त्यांचा दिवस येतो. आता श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करणारे या भौतिक जगामध्ये कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने इथे आनंदी राहतात आणि मृत्यूनंतर त्यांना परमधामाची प्राप्ती होते. आता जेव्हा परमधामाची कोणाला प्राप्ती होते तेव्हा मात्र त्याला भौतिक जगामध्ये परत यावं लागत नाही. पण जो भौतिकामध्ये आहे त्याला या सृष्टी आणि विनाश या सगळ्या चक्राचा वारंवार त्याच्याशी म्हणजे तिथेच त्याला राहावं लागतं. अनेक जन्म तो घेतो, अनेक मृत्यू होतो, परत नवीन शरीर घेतो, परत कर्म करतो, परत त्या कर्माचे भोग भोगतो. त्याच्यातून मुक्ती केवळ भगवत धामामध्ये गेल्यानेच मिळू शकते. हा, आता 20वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परस्तस्मात् भावोऽन्यो व्यक्तो व्यक्ता सनातनः यः स सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आहे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताची जरी प्रलय आला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण त्यांच्या आध्यात्मिक जगाविषयी सांगतायत. भौतिक जग कसं वर्णन केलं कृष्णाने? दुःखालयम अशाश्वतम. आणि भौतिक जग म्हणजे पृथ्वी आणि इतर सर्व 14 लोक, याला सगळ्याला मिळून भौतिक जग म्हटलेलं आहे. ते जन्म मृत्यूच्या अधीन आहेत सर्व इथे. पण प्रकृतीच्या नियमांच्या नुसार ते लयही पावतात आणि त्यांची सृष्टी म्हणजे सृजन पण होतं नंतर. तर कृष्णांचं आध्यात्मिक जग हे मात्र वेगळं आहे. तर हे आपल्याला आपण जेव्हा म्हणतो की कृष्णांचं जग जे आहे ते कृष्णांसारखं सच्चित आनंद असंच आहे. तर सत म्हणजे कसं? शाश्वत. चित म्हणजे हे ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंद म्हणजे आनंदमय किंवा आनंदाने परिपूर्ण असं आहे. आणि हे भौतिक जगाच्या अगदी विरुद्ध असं त्यांचं जग आहे, जे आता 21व्या श्लोकामध्ये आपल्याला अजून त्याच्याबद्दल माहिती मिळणार आहे. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अव्यक्तोऽक्षर इत्युक्तः तमाहो परमां गतिं यं प्राप्य न विनिवर्तन्ते तद्धामा परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात ते परम लक्ष्य म्हणून जाणले जाते. ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही तेच माझे परमधाम होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकाचं तात्पर्य खूप महत्वाचं आहे, हे वाचूया आपण. हरे कृष्ण. मिनल माताजी वाचताय? आहेत का तुम्ही? हरे आहेत कृष्ण. आहेत. हरे ऐकू कृष्ण. येतंय? ऐकू हो येतंय? हो येत आहे. हो हो येत आहे. हरे कृष्ण. तात्पर्य: ब्रह्मसंहितेमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या परमधामाचे वर्णन चिंतामणी धाम असे करण्यात आले आहे. चिंतामणी धामामध्ये सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्रीकृष्णांचे परमधाम गोलोक वृंदावन हे चिंतामणींनी रचलेल्या प्रासादांनी पूर्ण युक्त आहे. त्या धामामध्ये कल्पवृक्षही आहेत, जे इच्छेनुसार कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ पुरवितात. तसेच तेथे सुरभी नामक गायी आहेत, ज्या अमर्याद दुधाचा पुरवठा करतात. या धामामध्ये हजारो लक्ष्मी भगवंतांची सेवा करतात, जे सर्व कारणांचे कारण आदि पुरुष श्री गोविंद म्हणून ओळखले जातात. भगवंत वेणुवादन करीत असतात. वणंतम त्यांचे दिव्य रूप हे साऱ्या ब्रह्मांडात अत्यंत आकर्षक आहे. त्यांचे नेत्र कमलदलाप्रमाणे आहे आणि त्यांच्या देहाचा वर्ण हा मेघवर्णाप्रमाणे आहे. श्रीकृष्ण इतके सुंदर आणि आकर्षक आहेत की त्यांचे सौंदर्य हजारो मदनांच्या सौंदर्यालाही मागे टाकते. ते केशरी वस्त्र परिधान करतात. त्यांच्या कंठी वैजंतीमाला आहे आणि सुंदर मयूरपंख आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या स्वतःच्या धामाचे गोलोक वृंदावनाचे केवळ मोजकेच वर्णन करतात. हे गोलोक वृंदावन धाम आध्यात्मिक जगतामध्ये सर्वश्रेष्ठ आहे आणि याचे विस्तृत वर्णन
ब्रह्मसंहितेमध्ये करण्यात आले आहे. वेदांमध्येही कठोपनिषद ह्याच्यामध्ये 1.3.11 सांगण्यात आले आहे की भगवत धामाहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही धाम नाही आणि ते म्हणजेच परमलक्ष्य आहे. पुरुषान्नम परम किंचितचा काष्ठा परमागतीही. तेव्हा जेव्हा मनुष्याला भगवत धामाची प्राप्ती होते तेव्हा तो भौतिक जगतात पुन्हा कधीच येत नाही. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे परमधाम हे गुणात्मक दृष्ट्या सारखेच असल्यामुळे त्यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. या पृथ्वीवर दिल्लीच्या दक्षिण पूर्व दिशेला 90 मैल अंतरावर असलेले वृंदावन म्हणजे आध्यात्मिक विश्वातील परमधाम गोलोक वृंदावनाची प्रतिकृती आहे. जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वी तलावरती अवतीर्ण झाले त्यावेळेला त्यांनी या वृंदावनातच लीला केल्या. वृंदावन भारतामधील मथुरा जिल्ह्यामध्ये आहे व त्याचे क्षेत्रफळ 84 मैल आहे. हरे कृष्ण. म्हणून ते प्रतिकृती आहे म्हणून त्याला महत्व आहे. हो, आणि ही यात्रा पण आहे 84 कोस यात्रा. जे हो, वृंदावनामध्ये कधी गेला असाल तर त्यांना माहिती ते असेल बघा. करतात. हा, तर हे आता ऐकलंय आपण त्याच्याबद्दल. वर्णन ऐकलं, खूप सुंदर असं वर्णन आहे हो ना, पण तरीही आपले आपण पटकन आकर्षित होत नाही. ही सत्य गोष्ट आहे. नाही, पण आता हे बघितल्यानंतर चिंतामणी ह्याचा अर्थ म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारा, हा, कल्पवृक्ष, सुरभी गाई, हे जे हो, आपण ऐकलेलं असतं ते सगळं तिथे आहे. हा, पण तरीही आपल्याला तिथे जावं असं पटकन वाटत नाही. हा, आणि जेव्हा भौतिकामधलं एखादं रमणीय स्थळाचं आपण चित्र बघतो तर लगेच म्हणजे कुठे गाडीतून जात असताना आपण एखादा बोर्ड जरी, होर्डिंग जरी पाहिलं कुठलं स्वित्झर्लंडचं, तर आपण पटकन तिथे जागेवरती त्या जायला आकर्षित होतो. आपण माहिती काढतो, अगदी ठरवतो की पुढच्या वर्षी जाऊया या ठिकाणी. पण गोलोकधामाचं वर्णन आपण इतकं ऐकलं तरी आपल्याला तिथे जावंसं इतक्या लवकर वाटत नाही, कारण आपलं भौतिकामधलं आकर्षण, कारण आपले अनर्थ. हम्म. हे हे सत्य आहे म्हणजे. हे तर सत्य आहे हे जे आणि शेवटी आता आपल्याला थोडीशी अशी कल्पना आली की ते अतिशय म्हणजे आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे. हे एक आपलं हा मन कुठेतरी स्वीकारलेलं आहे. हा, म्हणजे आता इथे जे मनाने हे आधीच्या स्वीकारलंय. श्लोकात म्हटलं ना की मी इथे दुःख भोगेन पण मी इथेच राहीन. म्हणजे हे कुठेतरी स्वीकारलं गेलंय मनाने की ते हा, गोलोकधाम आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे. बाहेर आहे. तर हे आपल्या अनर्थामुळेच हे झालेलं आहे. म्हणजे जेलमध्ये एखाद्याला सुखसोयी मिळायला लागल्या की तो त्याच्यामध्येच आनंद मानतो आणि त्या जेलच्या बाहेर जाण्याची त्याची इच्छाच राहत नाही. मी हो. आपल्याला कितीही सांगितलं की हे भौतिक जग जेल समान आहे, पण तरीही आपण इथून निघण्यासाठी काही प्रयत्न करत नाही. असं आहे, कारण शेवटी अनर्थ हेच त्याचं कारण असू शकतं. तर आता हे जे कृष्णांचं धाम आहे जिथे कृष्ण विविध लीला करतायत, तर तिथे प्राण्यांमध्येही वैरभाव नसतो असं पण वर्णन आहे भागवतम मध्ये. भौतिकामध्ये जसं वाघ आणि हरिण आहे किंवा कुत्रा आणि मांजर, साप आणि मुंगूस हे नैसर्गिक शत्रुत्व असतं. पण भागवतम मध्ये याचं वर्णन आहे की कृष्ण धामामध्ये वाघ असेल, शेळी असेल, हरिण असेल, साप असेल, मंगूस असेल, हे सर्व एकत्र असतात आणि त्यांच्यामध्ये अजिबात शत्रुभाव नसतो. जे कृष्ण खातात तेच सर्वजण खातात आणि कृष्णांचं हे धाम शाश्वत स्वरूपाचं आहे, नित्य आहे, जिथे जन्म मृत्यू नाही असं आता हे सगळं आपण वर्णन ऐकतोय. आनंदमयी धाम आहे आणि आपल्या भौतिक जगाच्या म्हणजे दुःखालयम अशाश्वतमच्या विरुद्ध तिथे आहेत. म्हणजे केवळ आनंदच तिकडे आपल्याला सापडतो. आणि भौतिक जग हे आनंदच असतो. त्रिगुणात्मक प्रकृतीच्या अधिपत्याखाली आहेत. 3 प्रकृतीचे गुण असतात, त्यांच्या मायाशक्तीच्या प्रभावाखाली हे आहे. आणि या मायाशक्तीच्या प्रभावातून आपण जेव्हा मुक्त होतो म्हणजे गुणातीत होतो, विशुद्ध सत्व गुणामध्ये जातो, तो विशुद्ध सत्व गुण आता इथे कृष्णांच्या धामामध्ये आहे. तो एकाच गुणामध्ये सर्वजण स्थित असतात. इथे नाहीये. इथे कसे कधी रजो गुणात आहेत, कधी सत्व गुणात आहेत, कधी तमो गुणामध्ये आहे, असं मिश्र आहे. आणि इथे मायाशक्तीचा प्रभाव असतो भौतिक जगावरती, तिथे योग मायाशक्तीचा प्रभाव असतो जी आपल्याला सच्चिदानंद प्रदान करते. तर योग माया शक्ती असेल नाही तर महामाया शक्ती असतील, शक्ती दोन्ही कृष्णांच्याच आहेत. आणि आपल्याला जेव्हा आता भक्त जेव्हा सतत कृष्णांचं स्मरण करतो त्यावेळेला मग हा योगमाया शक्तीच्या प्रभावाखाली येतो, जी शक्ती त्याला आता पुढे प्रगत मार्ग हा दाखवण्यासाठी प्रेरित करते. आणि या विरुद्ध मोहमाया शक्ती आपल्याला कृष्णांच्या
विस्मरणामध्ये ठेवते. त्यामुळे मनुष्य भौतिकामध्ये भोग करण्यामध्ये गढून जातो आणि कृष्णांचं पूर्ण विस्मरण होतं. तर या दोन्ही शक्ती कृष्णांच्यात जरी असल्या तरी आपण आपल्याकडे स्वातंत्र्य आहे की कुठल्या शक्तीच्या आपण म्हणजे शरण घ्यायची आहे. त्याप्रमाणे आता आपल्याला पुढची गती मिळते. हा, आता 22वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तया श्रद्धया युक्तः तस्याराधनमीहते लभते च ततः कामान् मयैव वीतान् हितान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वहून श्रेष्ठ असणारा पुरुषोत्तम भगवंताची प्राप्ती अनन्य भक्तीनेच होते. ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठायी स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांच्या अचिंत्य शक्तीबद्दल इथे सांगितलेलं आहे. भक्त्या लभ्य तू अनन्याच, म्हणजे काय, अनन्य भक्तीमुळे भगवंतांची प्राप्ती होते. कृष्णधामाबद्दल म्हणजे कृष्णधामात जाण्यासाठी, तिथे पोहोचण्यासाठी अनन्य भक्ती ही एकमेव मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. आता जरी कृष्ण गोलोकामध्ये स्थित असले तरी ते सर्व व्यापी आहेत. कृष्णांच्या शक्ती अचिंत्य आपण म्हणतो. तर त्यामुळे कृष्ण जरी दूर स्थित असले गोलोकमध्ये तरी सृष्टीच्या सर्व क्रियांचं नियंत्रण ते करू शकतात त्यांच्या शक्तींनी. तर 7व्या अध्यायातला जो 7वा श्लोक होता बघा, मत्तः परतरम अन्यत, म्हणजे काय, माझ्याहून श्रेष्ठ असं कृष्ण म्हणतात काहीच नाहीये. दोऱ्यामध्ये ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. तर कृष्णांच्या या ज्या शक्ती आहेत ना, अचिंत्य हा एकमेव शब्दच आपण सांगू शकतो की कोणी इतक्या दूर गोलोक वृंदावनामध्ये जरी असले तरी मग पृथ्वीवरती किंवा या भौतिक जगातल्या सर्व गोष्टी ते कसं नियंत्रण करू शकतात. तर हे आपल्याला विचार करणं खूप अवघड वाटतंय, पण कृष्णांची अशी शक्ती आहे आणि त्याने ते हे करू शकतात. आता आपण 23 ते 26 हे श्लोक एकत्र वाचूया, जिथे आपल्याला मार्ग सांगितलेले आहेत मृत्यूच्या नंतरचे. पहिला 23वा वाचा माताजी. हरे कृष्ण. यत्र काले त्वनावृत्तिम् आवृत्तिं चैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. अग्निज्योतिरः शुक्ल षण्मासा उत्तरायणम् तत्र तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः. हरे कृष्ण. नाही, 26वा मी पण वाचा. 24चं वाचली मी. हं. हो. आता यत्र काले त्वनावृत्तिम्, ते 23 आहे. यत्र काले नाही, एक मिनिट, मी त्वनावृत्तिम् खाली घेते. आवृत्तिं चैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. आता 24 आहे. अग्निज्योतिरः शुक्ल षण्मासा उत्तरायणम् तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः. हरे कृष्ण. 26वा पण 25 आणि 26 पण वाचा माताजी. धूमो रात्रीस्तता. धूमो रात्रिस्तथा कृष्णा षण्मासा दक्षिणायनम् तत्र चान्द्रमसहं यो ज्योति योगी प्राप्य निवर्तते. शुक्लकृष्णे गति ये ते जगता शाश्वते मते एकया यात्यनावृत्तिम् अन्यया वर्तते पुनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सायली हो माताजी. हो, वाचते. हो हा. हो. 23 पण ना. हो, 23 इथून. हो. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या योग्याने ज्या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही याचे मी तुला वर्णन करतो. ते आता खाली घेऊया का? हा, घेते. हो. हा. हरे कृष्ण. जे परब्रह्माला जाणतात ते अग्निदेवतेच्या प्रकाशामध्ये दिवसाच्या शुभ क्षणी शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरण्यात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. धूर रात्र कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायनमध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. हरे कृष्ण.
वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे दोन मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये ना शरीर त्यागण्याचे मार्ग सांगितलेले आहेत. दोन मार्ग सांगितले आहेत. एक प्रकाशाचा मार्ग सांगितलाय आणि अंधकाराचा एक दुसरा मार्ग सांगितलाय. जे ज्ञानी आहेत, योगी आहेत, त्यांच्यासाठी प्रकाशाचा मार्ग सांगितलाय. ते ब्रह्मज्योतीकडे जातात आणि त्यांचं पुनरागमन होत नाही असं आपल्याला सांगितलेलं आहे. पण कधी कधी योगी भक्त असेल, श्री विष्णूंच्या भक्तीमध्ये तो संलग्न असेल, तर तो मात्र वैकुंठ धामामध्ये जातो. पण जे अंधकाराच्या मार्गाने जातात, अंधकाराच्या मार्गाने जाणारे कोण आहेत? कर्मी आहेत. ते कुठे जातात? स्वर्गलोकाची प्राप्ती करू शकतात, पण स्वर्गलोकातून त्यांना परत यावं लागतं. म्हणजे ही गती कशी होते? म्हणजे कोण काय केल्यानंतर, ज्ञानी असेल किंवा योगी असेल, हा प्रथम काय करतो? हा मिश्र भक्ती करतोय, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तो शुद्ध भक्त नाहीये. तर त्या मिश्र भक्ताची गती कुठपर्यंत जाते? ब्रह्मज्योतीपर्यंत जाते. त्याचं मात्र पुनरागमन होत नाही. पण जो कर्मी आहे, सकाम कर्मी आहे, काहीतरी लाभ प्राप्तीच्या हेतूने तो पुण्यकर्म करतो आणि अशाचा फळ म्हणून त्याला स्वर्ग इत्यादी लोकांची प्राप्ती होऊ शकते, पण तिथून त्याला मात्र परत यावं लागतं. पण जो भक्त आहे, भक्त कसा आहे? दिवस असेल किंवा कुठलाही काळ असेल, त्याला ही काळजी करण्याची आवश्यकता नसते मृत्यूच्या समय. ह्याचं कारण काय आहे? तर हे आता पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात. पण शुद्ध भक्त कसा आहे? भगवंतांना पूर्ण शरण गेलेला असतो. त्यामुळे आपला देह कोणत्या पद्धतीने किंवा केव्हा त्याग करायचा याला तो महत्व देत नाही. सर्व काही तो भगवंतांच्या वरती त्याने सोपवलेलं असतं आणि तो काय करत असतो? तो भक्तिमय सेवा करण्यामध्ये रमलेला असतो. बाकी परिणाम काय असतील हे तो पूर्णपणे भगवंतांवरती सोपवतो. हा, आता 27वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नैते सति पार्थ जानन् योगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भव अर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, भक्त जरी हे दोन्ही मार्ग जाणत असले तरी ते कधीच मोहित होत नाही. म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता योगी, ज्ञानी आणि कर्मी यांचा मार्ग सांगितल्यानंतर कृष्ण हा भक्तांच्यासाठी श्लोक सांगतात. कृष्ण म्हणतात की जे योगी आहेत, ज्ञानी आहेत आणि कर्मी आहेत, यांची विधिविधानं जी सांगितली आहेत आधीच्या श्लोकामध्ये, ती भक्तांना लागू पडत नाही. आपण म्हटलं शुद्ध भक्त कसा आहे? भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेला असतो. त्यामुळे आपला मृत्यू कुठल्या काळी होणार, कसा होणार याला तो काही महत्व देत नाही. तो सगळं काही भगवंतांच्या वरती तो सोपवतो आणि सुखाने त्यांची भक्तिमय सेवा करण्यामध्ये तो रमून जातो. पण जे शुद्ध भक्त नाही आहेत, जे कर्मयोगी आहे, ज्ञानयोगी आहे, हठयोगी आहे, यांना मात्र योग्य काळी देहत्याग केला तर त्यांना परत यावं लागत नाही. आता आपण वाचलं की शुक्ल पक्षामध्ये, दिवसाच्या शुभ क्षणी, उत्तरायणात अशा वेगवेगळ्या वेळी देहत्याग केले. तर अशी विधानं ही जी सांगितलेली आहेत, विधिविधानं, ही भक्तांच्यासाठी नाही आहेत. कृष्ण म्हणतात की भक्ताने कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊन हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन, नाम जप करीत राहायला हवं आणि अंतिम समय काय होईल याची चिंता भक्ताने करू नये. भक्ताने काय केलं पाहिजे? तर सतत कृष्णांचं स्मरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि असा सराव जीवनभर केला पाहिजे. म्हणून कृष्ण म्हणतात तस्मात सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. म्हणजे अर्जुना, सदैव माझ्या भक्तीमध्ये युक्त हो. तर जेव्हा अशा प्रकारे भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त असतो तेव्हा भगवत धामामध्ये जायचा मार्ग हा सुलभ आणि सुनिश्चित होत असतो त्याचा, आणि कृष्ण त्याला सहायता करत असतात. आता 28वा श्लोक. म्हणजे इथे काळ वेळ गरज नाही असं का? भक्ताच्यासाठी गरज नाहीये. हा, हं, जे हं, इतर योग मिश्र भक्ती करता आहेत ना, हं, म्हणजे किंवा ज्ञान मिश्र भक्ती किंवा कर्म मिश्र भक्ती, हं, यांचं गंतव्यस्थान बदलतं. हा, हं, पण जो शुद्ध भक्त आहे, जो संपूर्णपणे भगवंतांच्या वरतीच रिलाइड अपॉन आहे, हं, त्याला हं, स्वतःची काही इच्छा वेगळी नाहीच आहे, केवळ भगवंतांची सेवा करणं, पूर्ण अधीन आहे भगवंतांच्या, हं, त्याच्यासाठी हे विधिविधान नाहीयेत. मग शुद्ध भक्ताने कुठच्याही काळी, कुठच्याही वेळी जरी देह ठेवला तरी भगवंत त्याला भगवत धामामध्ये घेऊन जातात, कारण त्याने आयुष्यभर स्मरण केलेलं आहे कृष्णांचा. म्हणजे या प्रकारे पूर्णपणे भक्तीमध्ये तो रममाण राहिलेला आहे. हं, इतर कसे भक्त आहेत? ते मिश्र भक्त आहेत, त्यांच्या काही इच्छा पण आहेत.
तर म्हणून मग त्यांना ही सर्व विधिविधानं लागू पडतात, की मग त्यांनी उत्तरायणामध्ये शुक्ल पक्षाच्या वेळी दिवसाच्या शुभ क्षणी. पण हे भक्ताला काही लागू पडत नाही. म्हणजे हे अजून सोपं झालं ना भक्ताच्यासाठी. पण शुद्ध भक्त नाही, अवघड हा आहे. हा, बरोबर. शुद्ध भक्त काय किंवा योगी काय प्रभुपादच किंवा असतील ज्ञानी काय. फक्त ना, हा प्रभुपाद असतील. हो, प्रभुपाद आहेतच, म्हणजे काही प्रश्नच नाही. हम्म, हम्म, हा, आता 28वा बघूया. हरे कृष्ण. हम्म. हरे कृष्ण. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की वेदांचं पठण केल्याने, यज्ञ केल्याने, कठोर तपस्या केल्याने, दान केल्याने जे काही पुण्य प्राप्त होतं ते सर्व, हे आता फळ जे आहे, हे सर्व लाभ जे आहेत माझ्या भक्तांना प्राप्त होतात, जे कृष्ण भावनेमध्ये युक्त असतात. आता जे भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं पठण करतात, नियमितपणे जप करतात, सेवा कार्यामध्ये स्वतःला जोडून घेतात, भक्तीमध्ये प्रेमपूर्वक संलग्न झालेले आहेत, हे सर्व काही या सर्व भक्तांना इतर काहीही केल्याविना हे सर्व लाभ प्राप्त होतात. आणि भक्त कसा आहे, सदैव आनंदाने या सेवा कार्यांमध्ये संलग्न राहतात. त्यांना कृष्णांवरती पूर्ण श्रद्धा असते. निर्भय होऊन सहजपणे, निसंशयपणे भगवंतांना ते शरण गेलेले असतात. त्यामुळे त्यांना भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. आता हा जो श्लोक आहे 28वा, हा 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये आपण जो भक्ती योगाचं वर्णन ऐकलेलं आहे, कृष्ण भावनामृताचं, त्याचा सारांश मानला जातो. तर बघा, पूर्वी कसं असायचं की मनुष्य आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वेद अध्ययन करणं त्याला आवश्यक होतं. गुरुकुलामध्ये जाऊन तो राहत असे, मग गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तिथे तो अभ्यास करत असे, त्याला काही तपस्या कराव्या लागत असत, एका सेवकाप्रमाणे त्याला तिथे गुरुकुलामध्ये राहावं लागत असे, भिक्षा मागून आणून गुरूंना अर्पण करावी लागत असे. तर अशा प्रकारे वयाच्या 5व्या वर्षापासून 20व्या वर्षापर्यंत तो वेद अध्ययन करत असे, तेव्हा मग त्याचं चारित्र्य घडत असे आणि तो एक सदाचारी व्यक्ती म्हटला जात असे. आणि मग आता तो गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करायला पात्र बनत असे अशा प्रकारे वेद अध्ययन केल्याने. मग आता विवाह तो करत असे, तिथेही गृहस्थाश्रमामध्ये त्याला काही कर्तव्य पार पाडावी लागत असत, यज्ञ आहे, दान आहे, आणि हे करत तो तपस्या करत असे. मग त्याच्यानंतर गृहस्थाश्रमातून निवृत्त झाल्यावरती जेव्हा तो वानप्रस्थाचा स्वीकार करत असे, तिथेही त्याला काही वेगळ्या प्रकारची तपस्या करत असे, आणि त्यानंतर मग तो संन्यास धर्माचं पालन करून सिद्धावस्था प्राप्त करून घेत असे. तर आता अशी प्रगती जर का याहून म्हणजे अधिक प्रगती त्याने करू शकला तर तो ब्रह्मज्योतीमध्ये किंवा त्याहून अधिक प्रगती करून वैकुंठ लोकात किंवा गोलोकधामाची प्राप्ती करू शकत असे. तर वेदांमध्ये या मार्गाचं मार्गदर्शन पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि हा सगळा मार्ग कसा आहे, वर्णाश्रम पद्धतीवरती आधारित आहे. पण कृष्ण भावना भावित मनुष्य कसा आहे, भक्तिमय सेवेमध्ये युक्त झाल्याने तो लगेचच त्याला वर्णाश्रम पद्धतीच्या सर्व कर्मकांडांच्या पलीकडे तो स्थित असतो. म्हणजे जिथे आहे तिथे राहूनच भक्तियोगामध्ये संलग्न राहून परमध्येयाची प्राप्ती तो करू शकतो. प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवद्गीतेचं ज्ञान तो प्राप्त करू शकतो, भक्तांची संगत तो प्राप्त करतो, भगवद्गीता इत्यादीचं अध्ययन केल्याने भक्तीमध्ये तो स्थित होतो, दृढ होतो, कृष्णांच्या प्रती त्याची निष्ठा वाढते आणि भक्तीमध्ये तो अधिक दृढ होतो, त्याची रुची वाढते. कृष्ण भक्तीच्या शिवाय आता त्याला इतर कशातही रस वाटत नाही आणि कृष्ण भावना भावित असल्याचा भाव सदैव त्याच्या ठिकाणी असतो. आता असा हा मनुष्य अत्यंत उन्न अवस्थेमध्ये कृष्णांच्या पूर्णपणे प्रेमामध्ये स्थित असतो, ज्याला प्रेम भक्ती ही जी हा जो स्तर आहे ना, तो त्याने गाठलेला असतो. आणि अशा मनुष्याला गोलोकधामाची प्राप्ती निश्चित होते, हे या श्लोकामध्ये सांगितलेले. तो तिथे शाश्वत अशा आनंदाची अनुभूती घेत कृष्णांच्या सेवेमध्ये रुजू राहतो.
तर इथे थोडस आपण ना तात्पर्य वाचूया, कारण हेही महत्वाचं आहे. मिनल माताजी, हरे कृष्ण. हो, इदम वाचते. विदित्वा, इदम विदित्वा. हा. हरे कृष्ण. इदम विदित्वा हे शब्द दर्शवितात की भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या उपदेशांना मनुष्याने जाणले पाहिजे. मनुष्याने हे अध्याय पांडित्याने किंवा मानसिक तर्कवादाने जाणण्याचा प्रयत्न न करता भक्तांच्या सान्निध्यात श्रवण करून जाणून घेतले पाहिजे. 7वा अध्याय ते 12वा अध्याय यामध्ये गीतेचे संपूर्ण सार आहे. पहिले 6 अध्याय आणि शेवटचे 6 अध्याय म्हणजे मधल्या 6 अध्यायांवरती आवरण असल्याप्रमाणे आहे. आणि हे मधील 6 अध्याय भगवंतांनी विशेष करून सुरक्षित ठेवले आहेत. भक्तांच्या सत्संगामध्ये भगवद्गीता विशेषतः मधील 6 अध्याय जाणून घेण्या इतपत जर कोणी भाग्यवान असेल तर तो तात्काळ तपस्या, यज्ञ, दान, तर्क इत्यादींच्या पलीकडे जाऊन स्तुत्य बनतो. कारण या सर्व क्रियांचे फल मनुष्याला केवळ कृष्ण भावनेद्वारे प्राप्त होऊ शकते. ज्याला भगवद्गीतेवरती अल्पशी देखील श्रद्धा आहे त्याने भक्तांकडून भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे. कारण 4थ्या अध्यायाच्या प्रारंभी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवद्गीता ही केवळ भक्तच जाणू शकतात. इतर कोणीही भगवद्गीतेचा उद्देश पूर्णपणे जाणू शकत नाही. म्हणून मनुष्याने भगवद्गीता ही मानसिक तर्कवाद्यांकडून न जाणता कृष्ण भक्तांकडूनच जाणून घेतली पाहिजे. हे श्रद्धेचे लक्षण आहे. जेव्हा मनुष्य भक्ताचा शोध करतो आणि शेवटी त्याला भक्तांची संगती प्राप्त होते तेव्हाच वस्तुतः मनुष्य भगवद्गीता जाणण्यास व तिचे अध्ययन करण्यास प्रारंभ करतो. भक्तांच्या सत्संगामध्ये प्रगती केल्याने मनुष्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये तो स्थित होतो आणि अशा सेवेमुळे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या लीला, रूप, कार्य, नाम इत्यादींशी संबंधित असणारे सारे संदेह नाहीसे होतात. हे सारे संदेह पूर्णपणे नष्ट झाल्यावर मनुष्य आपल्या अध्ययनामध्ये दृढ होतो. त्यानंतर भगवद्गीतेच्या अध्ययनाने त्याला आनंद प्राप्त होतो आणि आपण सदैव कृष्ण भावना भावित असल्याची भावना त्याला प्राप्त होते. अत्यंत उन्नतावस्थेमध्ये मनुष्य श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये पडतो. जीवनाच्या या परमोच्च सिद्धावस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची, गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी भक्त नित्य आनंदमयी होतो. या प्रकारे भगवद्गीतेच्या अक्षर ब्रह्मयोग या 8व्या अध्यायावरील श्री वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे तर अशा कृष्ण. प्रकारे कृष्ण भावनामृत किती परिपूर्ण आहे आणि सर्व लाभ आपल्याला या कृष्ण भावनेचा स्वीकार केल्याने मिळू शकतात हे आपल्याला सांगितलंय. भक्तियोगाचे सर्व अध्यायच महत्वपूर्ण आहेत आणि श्रीला प्रभुपाद सांगतात की भक्तांच्या संगतीमध्ये या अध्यायांचं अध्ययन केल्याने सर्व फळांचा लाभ आपल्याला प्राप्त होऊ शकतो. जसं इथे म्हटलंय ना की आता आपल्याकडे 100 रुपये असतील तर आपल्याकडे 50 रुपये पण असतात, 20 रुपये पण असतात आणि 10 रुपये. तसंच हा भक्तियोग जो आहे ना सर्व समाविष्ट आहे. म्हणून इथे म्हटलेलं आहे की वेद अध्ययन, यज्ञाचरण, तपस्या, दान किंवा दार्शनिक आणि सकाम कर्म इत्यादी केल्याने प्राप्त होणाऱ्या सर्व फळांपासून भक्तियोग वंचित नाहीये. भक्तिपूर्ण सेवा करणाऱ्याला हे सर्व लाभ प्राप्त होतात. पण आपल्याला इथे सांगितलेलं आहे की प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून आपल्याला हे भगवद्गीता समजून घेतली पाहिजे आणि भक्तांच्या सान्निध्यामध्ये हे आपल्याला श्रवण पठण केलं पाहिजे. तर या अध्यायामध्ये आपण बघितलं की मृत्यूबद्दलचं विशेष ज्ञान कृष्णांनी दिलेलं आहे आणि ही मृत्यूची तयारी आपल्याला सर्वांनाच करायची आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की लाईफ इज अ प्रिपेरेशन आणि डेथ इज अन एक्झामिनेशन. तर हे आपल्याला सगळ्यांना जी आता परीक्षा द्यायचीच आहे तर त्याची तयारी आपण लवकरात लवकर सुरू केलं पाहिजे. आणि आता श्रीला प्रभुपादांनी आपल्याला मार्गही सांगितलाय. वारंवार श्रीला प्रभुपाद आपल्याला जप करण्यावरती भर देतात की तुम्ही जितक्या जास्त माळांचा म्हणजे 16 माळांपर्यंत पोचायचंच आहे, त्याहून अधिक केलं तर तेही चांगलं आहे. तर त्यांच्याद्वारेच या पुस्तकाच्या द्वारे बघा आपण हे भक्तीमध्ये जोडलं गेलेलो आहोत
आणि जे गुरु असतात अशा प्रकारे ना त्यांना कृपा सिंधूच म्हटलं जातं. जे आता दुःखालयम अशाश्वतम मध्ये अडकलेल्या सर्व जे काय म्हणूया आपण, जे बद्ध जीव आहेत त्यांची सुटका करण्यासाठीच ते मार्ग दाखवतात आणि कृष्णांची कृपा सर्वांपर्यंत पोचावी याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. तर इथे आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आता कोणाला काही शंका असतील तर आपण घेऊ शकतो. मला बरं एक आपण विचारायचं होतं हो बोला की ना. आपल्या आजूबाजूची ओळखीतली माणसं जेव्हा मृत्यू पावतात, आपले नातेवाईक किंवा शेजार पाजारचे वगैरे असे, मग हा त्यांना आपण हे दक्षिणायन आणि उत्तरायण हे आपण जर का बघितलं तर हो त्याच्यावरनं त्यांचं कर्म लक्षात येईल ना थोडस.